मी लेसी विल्सन डायस, राहणार तामतलाव, वसई. मला गेले 7 वर्ष खोकला चालू आहे. डॉक्टरी उपचार खूप केले. आता ज्या डॉक्टरांकडे मी औषधासाठी गेले होते त्यांनी औषधासोबत मला फिजिओथेरपी घ्यायला सांगितलेली आहे. मी गेले 22 दिवस डॉक्टर शरद कचपिले ह्यांच्याकडे फिजिओथेरपी घेत आहे. ते ज्याप्रमाणे मला शिकवतात त्याप्रमाणे मी घरी जाऊन मी एक्सरसाइज करत आहे. मला अगोदर 2nd फ्लोअरवर जाताना खूप धाप लागायचा. आता थोडा सुधार आलेला आहे. नंतर मला अंग माझं खूप कठीण झालं होतं, ते आता थोडं हलकं होत आहे. आता माझ्यामध्ये आत्मविश्वाससुद्धा वाढलेला आहे. आता मला चालण्यामध्ये सुद्धा बरं वाटत आहे. पूर्वी मी खूप नाराज होती, माझ्यामधला विश्वास गेला होता. परंतु आता मला डॉक्टर शरद कचपिले यांनी मला विश्वास दिलेला आहे आणि त्यांच्या या सर्व उपचाराने मला आता माझ्यामध्ये फरक जाणवत आहे. आभारी. डॉक्टरांनी दिलेल्या औषधांसोबत एक्सरसाइज करणे खूप गरजेचे आणि महत्त्वाचे आहे. मी असे सांगू इच्छिते की ज्यांना खोकला आहे, दम लागतो, फुफ्फुसाचे किंवा हृदयाला काही त्रास आहे त्यांनी डॉक्टर शरद कचपिले ह्यांच्या क्लिनिकला जाऊन उपचार घ्यावेत व एक्सरसाइज नियमित चालू ठेवावे.